कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि यामध्ये आपण बेसन पीठ, गव्हाचं पीठ, थोडं बाजरीचं पीठ असं टाकून मिक्स केलं आहे. थोडी हळद, जिरे वगैरे टाकले आपण आणि आता मी याचे मस्त मुटकुळे करून घेते. इथं चाळणी घेतली आहे, चाळणीला छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मुटकुळे बनवून आपण टाकणार आहोत. आणि हाताला थोडंसं तेल लावलं आहे मी आणि हे बनवते. हे बघा, एक हाताने पण आपलं स्टीम करायला पातेलं ठेवलेलं आहे. माझं स्टीमचं पातेलं आहे मोठं, त्याच्यामध्ये छान स्टीम होतात म्हणून मी करते आहे. बघा तुम्ही, इथे आपले मुटकुळे ठेवले आहे मी. आता याच्यावरती मस्त तेल वगैरे सोडूया, म्हणजे जेणेकरून आपले चिटकले नाही पाहिजे छानपैकी. हे बघा आपल्या वड्या कशा झाल्या आहेत. आता इथे मी तेल तापायला ठेवलं आहे. मस्तपैकी तेल तापलं का मस्त आपल्या वड्या तळून घेऊया मस्त.